नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर हे आमची 3 वर्ष पूर्ण झालेली NMK1 सुपर गोल्डन शीतफळाची बाग आहे. आणि मागची वर्षी जसं की तुम्ही पाहिलं असेल, आम्ही 2 वर्षाच्या बागेचं नियोजन केलं होतं. आणि बाग ताणावर सोडल्यापासून त्याची छाटणी करून त्याला फळं लागल्यापासून ते फळ काढण्यापर्यंतचं प्रत्येक स्टेजचा आम्ही व्हिडिओ बनवला होता. त्याचप्रमाणे यावर्षीही आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर चॅनलवरती नवीन असाल तर बागेबद्दल जरा थोडी माहिती सांगतो सुरुवातीला. तर ही आमची 3 एकर सीताफळाची बाग आहे आणि झाडांची संख्या 1000 आहे. आणि झाडामधील अंतर, दोन्ही ओळीमधील अंतर असं 12 फूट आहे. आणि दोन्ही झाडामधील तर 9 फूट अंतर आहे. असं 12 बाय 9 फुटाच्या अंतरावरती आम्ही ही झाडं लावलेली आहेत. आणि ही बाग जवळपास डिसेंबरपासून आम्ही तानावर सोडली होती आणि जवळपास 4 महिने बाग तानावर होती. आणि याची छाटणी आम्ही एप्रिलच्या एंडिंगला घेतली होती, म्हणजे 30 एप्रिलला छाटणी पूर्ण झाली होती. आणि छाटणी तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आम्ही घेतली होती. म्हणजे प्रत्येक काडी अशी 10 इंचच्या आसपास कट केली होती आणि मधील अशी गर्दी करणारी काडी काढून टाकण्यात आली होती. तर बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे असे प्रत्येक झाड आम्ही कट केलं होतं. आणि काड्यांची संख्या म्हणसाल तर जवळपास 60 काड्याच्या आसपास संख्या आहेत सध्या. त्याच्या आता फुटून 120च्या वरती होऊन जातील, 150च्या आसपास. आणि छाटणी केल्यानंतर लगेच आम्ही याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा फवारा घातला होता. आणि त्याचं प्रमाण म्हणजे बुरशीनाशकसाठी आम्ही साप पावडर वापरली होती आणि त्याचं प्रमाण 1 ग्रॅम प्रति लिटर. आणि कीटकनाशकसाठी क्लोरो 20% वापरलं होतं, त्याचं प्रमाण 1 मिली प्रति लिटर. तर अशी 1000 झाडांची संख्या आहे आमची. आणि 1000 झाडाला आम्हाला 300 लिटर पाणी पुरलं होतं. तर 300 ग्रॅम साप पावडर आणि 300 मिली क्लोरो आम्ही मिक्स करून याचा फवारा मारलेला आहे. आणि त्यानंतर जवळपास 10 दिवस बाग ताना होती. आम्ही पाणी काही लगेच चालू केलं नव्हतं. आणि त्या दरम्यान आम्ही मग असं याच्यामधील कट झालेल्या काड्या जी आपल्या पडल्या होत्या त्या रानाच्या बाहेर काढून टाकल्या होत्या. आणि तुम्ही अशा साईडला चरी पाडून तिथंसुद्धा ट्रॅक्टर साह्यानं काढू शकताय, पण ठीक आहे, आम्ही अशा बाहेरच काढून टाकल्या होत्या. आणि बेडवरची धनुरं वगैरे काय घाण होती ती साफ केली होती आणि मधून रोटर मारून घेतला होता. आणि ड्रीप अशी दोन्ही साईडला जवळपास 1.5 फुटाच्या अंतरावरती आम्ही टाकलेले आहे. म्हणजे डायरेक्ट बुडालाच टाकण्याची गरज नाही. सध्या आपली झाडं आता मोठी झालेली आहेत, जसं की तुम्ही बघू शकताय झाडांचं बुडसुद्धा मजबूत झालेलं आहे असं. आणि याच्यामुळं काही झाडाजवळ आता बुडात राहिलेल्या नाही त्यामुळं 1.5 फुटाच्या आसपास दोन्ही साईडला आम्ही ड्रीप अंतरलेले आहे. आणि याला नुकतंच आता पाणी चालू केलेलं आहे आम्ही. आणि बाग आता फुटत आहे सध्या, जसं की तुम्ही बघू शकता. हे बघा, बाग फुटलेलं आहे आणि त्याच्या मागं कळीसुद्धा निघत आहे. असं प्रत्येक झाड फुटायला लागलेलं आहे आणि फुटव्यामधून पानाच्या मागोमाग कळीसुद्धा निघत आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक झाड फुटत आहे. आणि याला आम्ही आता ह्युमिक ॲसिड IBA आणि 1340-13 ड्रिपमधून सोडणार आहे थोड्या दिवसामध्ये. तर प्रत्येक झाड असं ह्याप्रमाणे फुटलेलं आहे आणि त्यासोबत कळी पण निघत आहे. तर कळी निघण्यासाठी आम्ही त्याला बाकीचं पण रासायनिक थोडं वापरणार आहे. आणि सध्या ह्याला खत म्हणा किंवा रासायनिक सध्या काहीच टाकलेलं नाही, कारण की झाडाला रासायनिक काय भेटलं की झाड लगे वरती पळाय बघतं. तर कळी निघण्याचा टाईम आहे म्हणून आम्ही थोडं थांबलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही याला रासायनिक वगैरे टाकणार आहे थोड्या दिवसांनी. तर ह्या प्रकारे बाग आम्ही सांभाळलेली आहे. आणि तुम्ही बघू शकताय काड्यांची संख्यासुद्धा जवळपास
70 ते 75च्या आसपास काड्या आहेत त्या, ज्या की आता फुटून 200च्या आसपास होऊन जातील. आणि खोडसुद्धा असं मजबूत झालेलं आहे. 3 वर्षाची बाग आहे आणि पहिल्यांदाच धरत आहेत माणसं 3 वर्षाची बाग. पण आम्ही 2 वर्षापासूनच या बागेला धरत आहे आणि त्याप्रमाणे सांभाळले आहे. तर यावर्षीसुद्धा आम्ही प्रत्येक स्टेजचा व्हिडिओ बनवू आणि जे कोणी नवीन शेतकरी असेल त्यांना या गोष्टीचा नक्कीच फायदा होईल. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमची बाग कशी आहे हे कमेंट करून नक्कीच कळवा आम्हाला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.